भाजपच्या ट्रॅक्टर मोर्चावर पालकमंत्री उदय सामंत यांनी चांगलीच टीका केली आहे। चंद्रकांत पाटील यांच्यासोबत ट्रॅक्टरमध्ये बसलेले कोकणातील शेतकरी नव्हे असा टोला हाणत पालकमंत्री उदय सामंत कोकणातील ट्रॅक्टर मोर्चावर बरसलेत। पाहुयात काय म्हणतात पालकमंत्री। पहिली गोष्ट, कोकणातल्या शेतकऱ्यांची त्यांना व्याख्या विचारली पाहिजे। हेच वक्तव्य त्यांनी पहिलं कोल्हापुरात जाऊन करावं ना, त्यांच्या मतदारसंघात जाऊन करावं। कोथरूडला मुद्दा असा आहे, चंद्रकांत पाटील साहेबांचा ह्याच्यामध्ये दोष आहे असं मी म्हणत नाही, त्यांच्यावर देखील दबाव आहे। जनसामान्यांमध्ये जाऊन बिल कसं चांगलं आहे सांगण्याची जबाबदारी प्रदेशाध्यक्ष म्हणून कदाचित त्यांच्यावर असावी, परंतु अशी वक्तव्य करून महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या शेतकऱ्यांची चेष्टा करू नये असे मला दादांना विनंती करायची आहे। तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका।